ओम नमः शिवाय. हर हर महादेव. तर आज मी करणार आहे श्री शिवलीलामृत ग्रंथाच्या 3ऱ्या अध्यायाचे पारायण. या अध्यायाचे रात्री प्रथम प्रहरी वाचन केल्यास भूत पिशाच बाधा नाहीशी होतं. तर आपण सुरुवात करूया. अध्याय 3. श्री गणेशाय नमः. जय जय शिवमंगलधामा निजजन हृदय आरामा चराचर फलांकित द्रुमा नामा अनामा तीतितू इंदिरावर भगिनी मनरंजना षडास्य जनकाश परिध्वज दहना ब्रह्मानंदा भाललोचना भवभंजना भद्रपुरांतका. हे शिव सद्योच्चात वामघोरा तत्पुरुषा ईशान ईश्वरा अर्धनारी नटेश्वरा गिरिजारंगा गिरीशा गंगाधरा भोगी भूषणा सर्वव्यापका अंधकमर्दना परमातीता निरंजना गुणत्रय विरहित तू. हे पयफेन धवल जगज्जीवन द्वितीय अध्यायी कृपा करुण अगाध सुरस आख्यान शिवरात्री महिमा वर्णविला. यावरी कैसे कथेची रचना वदवी पंचमुकुट पंचानना शौनकादिका मुनिजना सूत सांगे नैमिषारण्ये. इक्ष्वाकुवंशी महाराज मित्र सहनामे भुभुज वेदशास्त्र संपन्न सतेज दुसरा बिडौजा पृथ्वीवरी. पृतना वसने करुण घातले उर्वीस पालान प्रताप सूर्य उगवला पूर्ण शत्रु भगणे मावळले. तो एकदा मृग्या व्याजे करुण निघाला धुरंधर चमू घेऊन घोरांधर प्रवेशला विपुण तो सावजे चहूकडून उठले. व्याघ्र भ्रूकरी सवण केसरी मृग मृगी वणगौ वानर वानरी शशक जंबुकांच्या हारी संहारित रूपवर. सातक मयूर बदक कस्तुरी कुरंग जवादी बिडालक नकुल राजहंस चक्रवाक पक्षिश्वापदे धावती. नृपे मारिली जीव बहुवस त्यात एक मारिला राक्षस महाभयानक तामस गतप्राण होऊनी पडियेला. त्याचा बंधू परमदारुण तो लक्षिता झाला दुरोण मने कापट्य कल्पुण म्हणे सूड घेईन बंधूचा. मित्र सह पातला स्वनगरास असुरे धरिला मानव वेश कृष्ण वसन वेष्टित विशेष दबी स्कंदी घेऊन या. रूपासी भेटला येऊन म्हणे मी सूपशास्त्री परमनिपुण अन्न शाखा सुवास करीण देखोण सूर नरभुलती. राये ठेविला पाक सदनी त्यावरी पितृतिथी लक्षुणी गुरु वसिष्ठ घरा लागुणी रूपश्रेष्ठ आनिला. भोजना आला अब्जनंदन तो राक्षसे कापट्य स्मरुण शाकांत नरमांस शिजवून ऋषीस आणून वाढविले. त्रिकालज्ञानी वसिष्ठ मुनी सकळ ऋषी माझी शिरोमणी कापट्य सकळ जानुनी मित्रसह शापिला. म्हणे तू वणी होई राक्षस जेथे आहार न मिळे निशेष मी ब्राह्मण मजनरा मांस वाढिले कैसे पापिया. राव म्हणे मी नेने समर्था बोलावा सुपशास्त्री जाणता तव तो पळाला क्षण न लागता गुप्त रूपे वणा पुल्या. राव कोपला दारुण मज शापिले काय कारण मी ही तुझ शापिन म्हणून उदक करी घेतले. तव रायाची पट्टराणी मदयंती पुण्य खाणी रूपे केवळ लावण्य हरिणी चातुर्य उपमे जेवी शारदा. मदयंती म्हणे राया दूरदृष्टी पाहे विचारुणिया शिष्ये गुरुसी शापावया अधिकार नाही सर्वथा. गुरुसी शाप देता निर्धारी आपण नरक भोगावे कल्पवरी. राव म्हणे चतुर सुंदरी बोललीस साचते म्हणे हे उदक खाली टाकू जरी तरी पीक न पिके दग्ध होय धरित्री मग आपुल्या प्रपदांवरी जल टाकी मित्रसह. तो जानू पर्यंत चरण दग्ध झाले कृष्णवर्ण कुष्ठ भरला मग तेथून कल्माशपाद नाम त्याचे. वसिष्ठे जाणवणे वृत्तांत रायासी उशाप देत म्हणे 12 वर्षी होशील मुक्त येसी स्वस्थाना आपुल्या. गुरु पावला अंतर्धान मग कल्माशपाद राक्षस होऊन क्षुधाक्रांत निशिदिन बणी भक्षी जीव सर्व. परम भयानक असुर विशाळ देह कपाळी शेंदूर विक्राळ वदन बाहेर शुभ्र दंत दाढा वाढलिया. जीव भक्षिल्या समास वनी हिंडता तो राक्षस एक ब्राह्मण कुमार डोळस 12 वर्षी देखिला. सवे त्याची ललनाची मणी दोघी क्रीडती कौतुके वणी
तव तो ब्राह्मण पुत्र राक्षसी धरुणी भक्षावया सिद्ध झाला. तव त्याची वतू काकुळती येत. अरे तू मित्र सह राजा पुण्यवंत, ओ ब्राह्मण प्रतिपाळक सत्य माझा कांत मारू नको. गडबडा लोळे सुंदरी करुणा भाकी पदर पसरी, सभेची जावणी चरण धरी सोडी झडकरी पती माझा. पतीस बक्षू नको राजेंद्रा, महात पाप घेऊ नको एकसरा. स्वर्ग मार्ग तरी चतुरा, कैसा पावसी अंतकाळी. ऐसी करुणा भाकिता कामिनी, निर्दयी भक्षिला तेची क्षणी. अस्थि पंजर टाकुणी ती पुढे दिधला, तव ती दुःखे करुणी. आक्रोश कपाळ पेटी धरणी, मृत्तिका घेऊणी घाली वदनी. कोण बणी सावरी तिते, मग तिने शाप दिला राजा ते. जो अलोट विधी हरिहराते, म्हणे मदयंती संग सुरते. प्राण जाईल तेची क्षणी. कोणे एके स्त्रीचा संग सोहळा, तुझ न घडो रे चांडाळा. ऐसा शाप वदोनी ते वेळा, केला गोळा अस्थिपतीच्या. तत्काळ प्रवेशली अग्नी, इकडे 12 वर्षी शापमुक्त होऊनी. रावस्व नगरा येऊनी, वर्तमान सांगे स्त्रियेसी. येरी कपाळ पिटी आक्रोश करुण, म्हणे झाले वंशखंडन. पतीस ब्रह्मचर्य धरुण, प्राण आपुला रक्षिका. अनिवार अत्यंत मन, न करी कोणी स्त्रियसी संभाषण. खदिरांगाराची सेजाजपासून, झाली तुझ लागी जाणपा. परमतळमळी राजेंद्र, जैसा सापळा कोंडिला व्याघ्र. की महाभुजंगाचे दंत समग्र, पाडोनी गारुडी दीन करी. की नासिकी वेसन घालून, महावृषभ करती दीन. की वणी निरंकुश वारण, धरुण क्षीण करती मग. तैसा कल्माशपाद भूप, होऊनी राहिला दीनरूप. पुढे प्रकाशावया कुळदीप, आपण धर्मशास्त्र पाहतसे. ते तिचे पाहोनी प्रमाण, वसिष्ठे मदयंतीस भोग देऊन. अमोघ वीर्य पडता पूर्ण, दिव्यपुत्र जाहला. तेने पुढे वंश चालिला, असो तो राव मृग येस निघाला. यथारण्य तथा गृहवाटे नृपाला, भोग त्यजले सर्वही. मनात मनोज विकार उठत, विवेकांकुशे कामई भावरित. म्हणे स्त्रीस वैदव्यमज मृत्यू, ते कर्म सहसा न करावे. आपुली कर्मगती गहन, प्राक्तन विचित्र दारुण. देवावरी काय बोल ठेवून, भोगीला विन न सुटेची. ऐसा राव उदासयुक्त, वनी हिंडता मागे पाहत. तो पिशाच भयानक अत्यंत, राया पाठी उभे सदा. दंपत्ती पूर्वी मारिली, ती ब्रह्महत्या पाठीसी लागली. राजा तीर्थे हिंडता सकळी, परी कदा काळी न सोडी. न सोडी स्वप्नी जागृतीत, महाविक्राळ दांत करकरा खात. राये व्रते केली बहुत, दान देत बहुसाल. ऐसा हिंडता राव भागला, मिथुला नगरा समीपा आला. वनश्री देखता आनंदला, परिब्रह्महत्या पाठीसी उभी. वृक्ष लागले बहुत, आम्र वृक्ष फळभारे डोलत. पोफळे रातांजन विराजित, केळी नारळ खरजुर्या. चंपक जाई जुई मालती, मोगरे पुन्नागराज शेवंती. मलयागर कृष्णागर जाती, जपाकर वीर कोविद्दार. वड पिंपळ औदुंबर, पारिजातक बकुल देवदार. कपित्त बिल्व अंजीर, अर्जुन पिचुमंद कदंबते. ऐसिया वडा माझी नृपती, क्षण एक पावला विश्रांती. परी ते पाठीसी पापमती, ब्रह्महत्या उभी असे. तो उगवला भाग्यवास रमणी, की निधान जोडे रंका लागुणी. की क्षुदिता पुढे उसंबळवणी, क्षीराब्दी जैसा पातला. की मरतियाचा मुखांत, अकस्मात घातले अमृत. की चिंताग्रस्तासी प्राप्त, चिंतामणी जाहला. तैसा तापसिया माझी मुकुटमणी, शिष्य मांदी सभे घेऊनी. महाराज तपस्वी गौतम मुनी, तय्ये स्थानी पातला. राये घातले लोटांगण, दाटला अष्टभावे करुण. उभा ठाकला कर जोडून, करी स्तवन प्रीतीने. सहज होता संत दर्शन, पापे संहारती संपूर्ण. तू विलोकिसी जरी कृपा करुण, तरी रंक सहस्त्र नयन होय. यावरी तो महाराज गौतम, कल्माश पादा पुसे कुशलक्षेम. राज्य राष्ट्रज प्रजा अमात्य परम, सुखे करुण नांदती की. ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र, स्वधर्म आचरती की समग्र. पशुसेवक पुत्र कलत्र, समस्त सुखरूप आहेत की. राव म्हणे आपुले कृपे करुण, समस्त आहेत क्षेम कल्याण. परंतु आलासी वाटते दुरुण, आनंद धन दिसतोसी.
तुझ्या दर्शने मज वाटे सत्वर, ब्रह्महत्या दूर होईल समग्र. मग पूर्वकर्म आपुले दुस्तर, ऋषीप्रती निवेदिले. गौतम म्हणे परम पवित्र, भू कैलास गोकर्ण क्षेत्र. तेथुनी मी आलो अपार, महिमा तेथी सारण वर्णवे. ओंकार रूपे कैलासनाथ, भवानी सहित तेथे नांदत. सूर असुर किन्नर सेवित, अर्धमात्रा पीठजे. त्या गोकर्णीचे शिवदर्शन, ब्रह्मादिका दुर्लभ जाण. तेथे इंदिरे सहित जनार्दन, तप गहन आचरत. कोटी सूर्यांची प्रभा, मृडाणी सहित शिव उभा. कैवल्य गर्भींचा पूर्ण गाभा, तेथीची शोभा न वर्णवे. इंद्रसनकादिक ब्रह्मपुत्र, तेथेची वसती अहोरात्र. जेथीसे पाषाण तरुवर, समग्र निर्जर अवतरले. सत्यवती हृदयरत्न, जेथे करी अनुष्ठान. वसिष्ठ भृगुजामदग्न, गोकर्ण क्षेत्री सदा वसती. पहावया मृडाणी नायक, मंडप घसनी होतसे देख. नारद तुंबरू गायक, जेथे गाती शिवलीला. गोकर्णा भुवते समग्र, उभे अखंड देवांचे भार. मुखे गर्जती शिव हर हर, आनंद थोर होतसे. ऋषी करती वेदघोष, अष्टनायिकांचे नृत्य विशेष. किन्नर गंधर्व गायक सुरस, तोषविती महेशाते. ते अति उत्तम स्थान, तेजोमय प्रकाश गहन. नाना वृक्ष लागले सघन, कैलास भुवन प्रत्यक्ष. शुभ्र सिंहासन लखलखित, चारी द्वारे मणिमयं खचित. ऐरावतारूढ अमरनाथ, पूर्वद्वारी तिष्ठतसे. दक्षिणेसी रक्षी सूर्यनंदन, पश्चिमेसी वारुणी रमण. उत्तरेसी वैश्रमण, प्राणमित्र शिवाचा. कर्पूर गौर भवानी सहित, घवघवीत तेजे विराजित. भूकैलास साक्षात, माहेर संत साधकांचे. त्या मूर्तीचे करावे ध्यान, त्या भोवते महासिद्धीचे पूजन. त्या भोवते कात्यायनी आवरण, अष्टभैरव पूजिजे. द्वादश मित्र एकादश रुद्र, तेथेची वसती अहोरात्र. अष्टवसु दिक्पाळ समग्र, जोडोणी कर उभे तेथे. अष्टसिद्धीन वणिधी कर जोडुनी, अखंड आराधिती पिनाकपाणी. रायासी म्हणे गौतम मुनी, मीही वसतो सदा तेथे. वरकड क्षेत्री लक्ष वरुषे जाण, तप आचरता निर्वाण. गोकर्णी एक दिन, होय प्रसन्न सदाशिव. अमावास्या संक्रांती सोमवार, प्रदोष पर्वकाळ शिववासर. समुद्र स्नान करता समग्र, फळ होयत सकळ तीर्थांचे. रावण कुंभकर्ण बिभीषण, याही पूर्वी केले तेथे अनुष्ठान. ते निर्माण लिंग दशानने जाण, कैलासाहुनी आणिले. गणेशे स्थापिले ते लिंग, ऋषी म्हणती सुतांते कथा सांग. ऐकावया लीला सुरंग, श्रवण वाट पाहती. यावरी सूत बघता निपुण, रावण मातेसे कैकसी अभिधान. ती नित्यलिंग पूजना विण जाण, उदक प्राशन न करीच. पंचधान्यांचे पिष्ट करुण, लिंग करी कामना धरुण. भावे रावणाचे कल्याण, जय संपूर्ण प्राप्त भावा. शक्रे तिचे लिंग नेऊन, समुद्री टाकिले द्वेष करुण. त्या लागी रात्रंदिन, रावण माता अन्न न घे. रावण म्हणे माते लागून, मी मुख्य आत्मलिंग जाणतो जाऊन. कैलास प्रति द्विपंचवदन, जाता झाला साक्षेपे. तपाचरला दारुण, जो चतुष्षष्टी कला प्रवीण. जेने वेदांची खंडे करुण, सारासार निवडिले. चतुर्दश विद्या पारंगत, शिवासी आवडे अत्यंत. दशमुखे गायन अद्भुत, केले त्याने स्वामी पुढे. आपुले शिरछेदून स्वहस्ते, शिरांच्या तंती करुणी स्वरयुक्त. दशमुख गात प्रेम भरित, उमानाथ संतोषे जेणे. राग उपराग भार्यांसहित, मूर्छना शरीरकंपित. सप्तस्वर ताल संगीत, शास्त्र प्रमाण गातसे. गद्य पद्य रचना नाना कळा, गीत प्रबंध अखंड नाम माळा. गाता प्रीतीने शिवलीला, शंभो तोषला अद्भुत. म्हणे प्रसन्न झालो दशमुख, इच्छित माग तुझ प्रिय जे का. दशकद्वय नयन म्हणे कामांतका, आत्मलिंग मज देई. या त्रिभुवनात जे सुंदर, ऐसी ललना देई सुकुमार. ऐकोणी संतोषला कर्पूर गौर, भोळा उदार चक्रवर्ती. कोटी चंद्र सूर्यांची प्रभा पूर्ण, ऐसे लिंग काढले हृदयातून. की ब्रह्मानंद रसमुरोण, दिव्यलिंग ओतिले. सहस्त्र बाल सूर्यन पवती सरी,
ऐसे प्रभा पडली दश दिशांतरी, दिधले रावणाचे करी जे अतर्क्य ब्रह्मादिका. जे मुनिजनांचे ध्येय ध्यान, जे सनकादिकांचे देवतार्चन, वेदशास्त्र पुराण दिव्यलिंग वर्णिती. जे त्रिगुणातीत परब्रह्म, जे अजित अनाम, सच्चिदानंद निर्वाण धाम योगी आराम पावती जेथे. अनंत ब्रह्मांडे विचित्रे, जेने रचली इच्छा मात्रे, ज्या कारणे भांडती वेदशास्त्रे ते दिव्यलिंग पुरातन. ते लिंग रावणे हाती घेऊन, म्हणे हे तिलोचन त्रिदोष जमन. लावण्य सागरीचे निधान, त्रिभुवन सुंदर ललनादे. जी अपर्णेची अपर प्रतिमा, ऐसी देई मज सर्वोत्तमा. सच्चिदानंद पूर्ण ब्रह्मा, नामा अनामातीत तू. शिव म्हणे इची प्रतिमा विशेष, निर्गुण शके विधीश. भोळा चक्रवर्ती महेश, म्हणे हेची नेय अपर्णा तू. रावणे अवश्य म्हणोनी, स्कंदी घेतली स्कंद जननी. दिव्यलिंग हाती घेऊनी लंकानाथ चालिला. दक्षिण पंथे जाता सत्वर, गज बजले सकळ सुरवर. गजानन स्कंद वीरभद्र, नंदिकेश्वर तळमळती. म्हणती हे सदाशिव त्रिनयन, हे कैसे तुझे उदारपण. भवानी बैसलासी देऊन, पंचवदन हासतसे. म्हणे तियेसा कैवारी वैकुंठनाथ, तो धावेला आता स्नेह भरित. इकडे भवानी स्तवन करीत, हे पद्मजतात धाव वेगी. वारी जनयना इंदिरावरा, निगमागम वंद्या सुहास्य वक्त्रा. हे नीलपयोधर गात्रा, धाव वेगी सोडवी मज. हे मधुकैट भर नरक मूरभंजना, हे दशावतार धरापित वसना. हे मदनांतक कमानस रंजना, हे जनार्दना जगद्गुरो. हे कोटी मनोजतात श्रीधर, असुर मर्दन परम उदार. ऐसे स्तवन ऐकता सर्वेश्वर, विप्ररूपे आडवाला. म्हणे धन्य धन्य द्विपंचवदना, कोठे मिळविली ऐसी ललना. दशमुख म्हणे अपर्णा, सदाशिवे दिधली. विप्र म्हणे खाली उतरून, न्याहाळुणी पाहे इचे वदन. रावण पाहे तव ते कुलक्षण, अत्यंत कुरूप देखिली. भुवयास आठी अमंगळपूर्ण, वृद्ध गाल बैसले दंतहीन. गदा गदा विप्रहासे देखुण, टाकोणी रावण चालिला. मग रमाधवे तये स्थळी, स्थापली माता भद्रकाळी. इकडे असुर शिवाजवळी, म्हणे स्त्री अमंगळ कैसी दिदली. शिव म्हणे सत्यवचन, ते तुझ नाटोपे कवटाळीन. अनंत ब्रह्मांडे दाऊण, सवेची लपविल तत्वता. मग श्रीधरे आंगीची मळी काढून, स्वहस्ते निर्मिली रूप संपन्न. मया सुराचे उदयी जाण, उत्पन्न झाली तेची पै. तिच्या स्वरूपाची प्रती, नाही नाही त्रिजगती. अंगीच्या सुवासे धावती, काद्रवीय चक्रे प्रीतीने. तिचे नाम मंदोदरी, तिची प्रतिमा नाही उर्वीवरी. विंशती नेत्राची तत्वरी, पट्टा महिषी पतिव्रता. मया सूर करील कन्यादान, बरी एक शक्ती देईल आंदण. स्पतकोटी मंत्रांचे गहन, सामर्थ्य असे जिये माझे. ते निर्वाण सांगा तीन शक्ती, तुझ प्राप्त होईल लंकापती. महाशत्रुवरी निर्वाणी, ती प्रेरावित्वा सत्यपै. ऐसैकताची रावण, परतला लिंग घेऊन. पूर्वस्थळासी आला जाण, तो गजानन गाई राखी. गजाननाचे स्तवन, देव करती कर जोडून. म्हणती दिव्यलिंग सोडवून, स्थापी अक्षय गणपती. ऐसा देवी प्रार्थला एकदंत, तव रावणासे मूत्र लागले बहुत. पुढे पाऊल न घालवत, चरफडित मूत्र भरे. भूमीवरी लिंग न ठेवावे, ऐसे पूर्वी सांगितले उमाधवे. हाती घेऊन लघुशंकी सबैसावे, हेही कर्म अनुचित. तव तो सिद्धी बुद्धीचा दाता, विप्रवेशे गायी राखिता. त्यासी लंकानाथ म्हणे तत्वता, लिंग हाती धरी हे. विप्र म्हणे लंकापती, माझ्या गायी राणोराणी पळती. तुझ्या मूत्रशंकेस वेळ किती, लागेन हे न कळे मज. रावण म्हणे न लागता क्षण, येतो मूत्रशंका करून. विप्र म्हणे तीन वेळा बाहीन, न येसी तरी लिंग टाकीन भूमीवरी. अवश्य म्हणे लंकापती, लिंग देत विप्राच्या हाती. दूर जाऊन एकांत क्षिती, लघुशंकेस बैसला. अगाध गजमुखाचे चरित्र, जो साक्षात अवतरला इंदिरावर. शिव उपासना करावया पवित्र, झाला पुत्र शंभूचा. असो रावणाचे मूत्राचे पूर, लोटले न सावरती अनिवार. एक घटिका लोटता इभवक्त्र, हाक फोडी गर्जोणी. माझ्या गायी गेल्या दुरी, हे आपुले लिंग घेई करी. रावण न बोलेची निर्धारी, हस्तसंख्येते थांब म्हणे.
दुसरी घटिका झाली पूर्ण, हाक फोडी गजानन. एवं घटिका झाल्या तीन, कदापि रावण न उठेची. जैसे पाखंडियाचे कुमत, न सरेची वारिता पंडित. तैसे रावणाचे मूत्र न सरे सत्य, पुन्हा एकदंत हाक फोडी. राक्षसा आपुले लिंग सांभाळी, म्हणून ठेविले भूमंडळी. अक्षय स्थापिले कदा काळी, ब्रह्मादिका उपटेना. पृथ्वी सहित अभंग, एकची झाले दिव्यलिंग. रावण धावे सवेग, अशौच अपवित्र क्रोधभरे. लिंग उपटिता डळमळी कुंभिनी, महाबळे दशमुख पाहे उपटोनी. परी न उपटे तया लागुणी, अखंड अभंग जाहले. गुप्त जाहला गजानन, गायी पृथ्वीत जाती लपून. रावणे एक गायीचा कर्ण, धावोनिया धरी येला. तोही न उपटे त्या लागुण, मग तेथेच केले लिंग पूजन. गोकर्ण महाबळेश्वर तेथून नामजान पडियेले. रावण माता तेथे येऊन, ते नित्य करीश्व पूजन. आदिलिंग हे जाणून, करती अर्चन सुर ऋषी. रावण कुंभकर्ण विभीषण, तेथेच करती अनुष्ठान. त्याच्या बडे करुण, देव जिंकले रावणे. मया सुर मंदोदरी आणि शक्ती, देता झाला रावणाप्रती. लक्ष पुत्र नातू गणती, सवा लक्ष जयाचे. इंद्रजिताईसा पुत्र, अष्टादशा शौहिनी सेना भार. जेथींच्या अनुष्ठाने अपार, रावण पावला संपत्ती. गौतम म्हणे राजोत्तमा, ऐसा गोकर्णीचा थोर महिमा. बनू न शके मघवा ब्रह्मा, येणे आम्हा तेथून जाहले. विशुलेश्वराच्या यागा कारणे, आम्ही येत असता त्वरेने. अद्भुत एक वर्तले तुझ कारणे, कथा तेची सांगतो. एक वृक्ष न्यग्रोध विशाळ, त्याखाली आम्ही बैसलो सकळ. तो एक चांडाळीन अमंगळ, अति अपवित्र देखिली. सर्व रोग वेष्टित पूर्ण, जन्म अंध कलित कुष्ठ भरले जाण. किडे पडले सर्वांगी व्रण, दुर्गंधी उठली चहूकडे. रक्तपीती भरोण, हस्तपाद बोटे गेली झडोन. परमकुशित कुलक्षण, कैशी अन्न उदकत येते. तंदहीन कर्णहीन, गर्भीच तियेचे गेले लोचन. कर्णनासिका झडोन, किडे पडले बुसबुचित. अंगीचे चर्म गेले झडोन, वस्त्र पडिले गळोन. धुळीत लोळे चांडाळेन, पापपूर्वीचे भोगित. तिचा मरण काळ जवळी आला जाण, बरते पाहिले आम्ही विलोकुण. होशिवे धाडिले दिव्य विमान, तिये लागी न्यावया. दशभुज पंचवदन, शिवदूत बैसले दो चौघे जण. कोटी सूर्य तेजे विराजमान, प्रभाशशी समान एकाची. कोणी अग्नी तेजे विराजत, भालचंद्र शोभिवंत. दिव्य विमान लखलखित, वाद्ये वाजती चतुर्विध. अष्टनायिका नृत्य करती, किन्नर गंधर्व शिवलीला गाती. गौतम म्हणे ऐक नृपती, मग तयां प्रति पुसिले. हे दिव्य विमान घेऊन, कोणाचे करू जाता उद्धरण. ते म्हणती तया चांडाळणी लागून, शिवे आणू पाठविले निजपदा. मग म्या त्यासी पुसिले, येणे पूर्वी काय तप केले. मग ते शिवदूत बोलिले, पूर्वजन्मीचा वृत्तांत. पूर्वी केकय नामा ब्राह्मण, त्याची कन्या सुमित्रा जाण. आपुल्या सौंदर्य गर्वे करुण, कोणासही मानिना. ही बाळपणी विधवा झाली, तारुण्यमध्ये स्वधर्म विसरली. जार कर्म करू लागली, बापे शिकविल्या नायके. तो हे जाहली गरोदर, लोकनिंदा करती समग्र. मग बापे केश धरुणी सत्वर, बाहेर घातले येसी. मग ही हिंडता देशांतर, कोणी एक सभाग्य शूद्र. त्याने इथे स्त्री करुणी सत्वर, समग्र द्रव्य ओपिले. तेथे अपत्य झाली बहुत, ही अत्यंत मध्य मांसीरत. पुष्ट जाहली बहुत, घुरणीत लोचन उघडीना. शूद्र घेऊनी दासी दास, गेला क्षेत्री कृषिकर्मास. हे क्षुदित आठवणी मांसास, शस्त्र घेऊनी चालिली. मध्ये माजली नुघडी लोचन, हा बस्तची आहे म्हणून. गोवत्साचे कंठी जाण, पापिनी सुरी घालीतसे. ते अट्टाहासे ओरडत, गायी हुंबरोणी अनर्थ करीत. इने कंठ छेदोनी गृहात, वत्स नेले त्वरेने. डोळे उघडून पाहे पापिनी, मग गोवत्स ओळखील ते सक्षणी. तेव्हा तिने शिव शिव उच्चारुणी, म्हणे करणी न कळता केली. मग अर्धवत्स मांस भक्षुण, उरले टाकी बाहेर नेऊन. लोकात उठविले पूर्ण, गोवत्स मारिले व्याघ्राने. त्यावरीही काळे मृत्यू पावत, तो येऊन या यमदूत. येसे यस नेले मारित, बहुत जाचिती निर्दयपणे. कुंभी पाकी घालिती, असी पत्रवणी हिंडविती.
तप्तभूमीवरी लोळविती स्तंभ कवटाळविती तप्त जे का. चित्रगुप्तासी पुसे सूर्यनंदन इचे काही आहे की नाही पुण्य. ते म्हणते शिवनाम उच्चारुण गोवत्सवध इने केला. मग यमे दिदले लोटून चांडाळ योनित पावली जनन. गर्भांत कुश्चळ कुलक्षण निष्ठामूत्रे भरली सदा. श्वानाचे उच्छिष्टे बक्षी जाण तव माय बापे गेली मरुण. मग ही हाती काठी घेऊन गावोगावी हिंडतसे. तो शिवरात्र पर्व काळ लक्षुण गोकर्ण क्षेत्राप्रती संपूर्ण. यात्रा चाललेली घोष गहन नानाविध वाद्यांचा होत असे. शिवनामाचा घोष पार शिवभक्त करती वारंवार. त्यांच्या संगे ही दुराचार चांडाळीही चालिली. गोकर्ण क्षेत्रा गेली चांडाळी पडली भद्रकाळीच्या देवळाजवळी. म्हणे मज अन्न द्यावे ये वेळी बहुत पापिनी मी आहे. हाका फोडीत हात पसरोण तो प्रदक्षिणा करती भक्तजन. एके बिल्वपत्र नेऊन तिचे हाती घातले. ते त्रिदळ चाचपोन पाहत मुखी घालावयाची नाही वस्तू. म्हणून रागी भिरकावित ते पडत शिवलिंगावरी. शिवरात्री सौपोषण बिल्वदळे घडले शिवपूजन. शिवभक्तांसवे जागरण घडले संपूर्ण चांडाळीस. शिवनाम गर्जती जन हेही करीत तसेची स्मरत. तीही वडाखाली येऊन पडली आहे चांडाळी. ऐसा तिचा पूर्ववृत्तांत शिवगणी सांगितला समस्त. मग ती दिव्य देह पाऊनी बैसत शिवमाणी तेधवा. आपुले पूर्वकर्म आठवून करू लागली शिवस्मरण. मग शिवगणी नेऊन शिवपदी स्थापिली. गौतम म्हणे ऐकराया सादर तू गोकर्णाप्रती जाई सत्वर. शिवरात्रीस पार्वती परमेश्वर त्रिदळे करुणी अर्चिका. ऐसे बोलोनी गौतम मुनी गेला जनकाच्या यागा लागुनी. कल्माशपाद ते सक्षणी गोकर्ण क्षेत्री पातला. शिवरात्रीस दिव्यलिंग मित्र सहराये पूजले सांग. अंतरी सप्रेम अनुराग उमारंग संतोषला. ब्रह्महत्येचे पातक विशेष जाऊन राव झाला निर्दोष. तो कैलासाहुनी आदी पुरुष पाठवित दिव्य विमान. विमानी बैसले शिवगण परम तेजस्वी दैदिप्यमान. अनंत विजांचे रस पिळवून मूर्ती ओतीला वाटते. अनंत बाते गर्जती एक वेळा तेने रंग सुरंग दाटला. दिव्य सुमणांच्या माळा वर्षती वरुणी वृंदारक. मित्रसह दिव्य देह पावून झाला दशभुज पंचानन. इंद्रचंद्र आदी पदे ओलांडून नीलामिरवित शिवपदा. स्वरूपता मुक्ती पावोन शिवरूपी मिळाला आनंद घन. धन्य शिवरात्री व्रत पावन धन्य गोकर्ण शिवमंदिर. गौतम ऋषी परमधन्य तेने इतिहास सांगितला पावन. धन्य श्रोते तुम्ही सज्जन श्रवणी सादर बैसला. मानस सरोवर वेष्टित मराळ जैसे विराजित. की निधाना भवते समस्त साधक जैसे बैसते. तरी पंडित तुम्ही चतुर तुमचे अवधान दिव्य अलंकार. देवोनी गौरवा श्रीधर ब्रह्मानंदे करुणिया. श्रीमद्भीमा तटविलासा ब्रह्मानंदा आदी पुरुषा. श्रीधर वरदा कैलास विलासा कथा रसवदवी पुढे. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तरखंड. परिसोत सज्जन अखंड तृतीय अध्याय गोडहा. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु.